नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुमचे स्वागत। आज मी सेवभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे। चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूयात। पण त्या अगोदर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। सेवभाजी करता मी इथे सेवचे हे पॅकेट घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही वापरू शकता। आता भाजी करता मसाला तयार करून घेऊ। मी इथे एका मिक्सरच्या पॉटमध्ये 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, ते यामध्ये टाकून घेऊ। 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी अद्रक टाकून घेऊ। अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, छोटे 2 चम्मच धने आणि थोडेसे मीठ टाकून घेऊ। आता मिक्सरला याची थोडेसे पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेऊ। पेस्ट तयार झाली आहे, बघा छान बारीक निघाली। मी यामध्ये थोडेसे पाणी टाकले होते। आता सेवभाजीचा रस्सा तयार करून घेऊ। त्याकरता मी इथे सेव घेतली, मिक्सरला बारीक केलेली पेस्ट आणि जाडसर टमाटर चिरून घेतलं आहे। इकडे गॅसवरती एका कढईमध्ये मी मोठा 1.5 चम्मच तेल गरम करून घेतले आहे। त्यामध्ये छोटा 1 चम्मच जिरं टाकून घेऊ। जिरं भाजल्यानंतर मिक्सरला काढलेली पेस्ट यामध्ये टाकून घेऊ। ती पेस्ट चांगली तेलामध्ये भाजून घेऊ, कारण मी सर्व साहित्य कच्चेच मिक्सरला काढले होते, त्यामुळे ते आता चांगले तेलामध्ये भाजून घेऊ। त्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत ते भाजायचं आहे। सतत चम्मच देत राहायचा, कारण तो मसाला खाली कढईला लागू शकतो, त्यामुळे अशा प्रकारे चम्मच देत राहायचा आणि ती पेस्ट छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायची। आता यामध्ये 2 छोटे चम्मच लाल चटणी आणि अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ, ती चांगली भाजून घेऊ। चटणी हळद भाजल्यानंतर अर्धा चम्मच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच जिरे पावडर टाकून घेऊ। त्यानंतर छोटा 1 चम्मच अंबारी काळा मसाला टाकून घेऊ, तुम्ही कुठलाही टाकू शकता। आणि मीठ चवीनुसार यामध्ये टाकून घेऊ। आता यामध्ये जाडसर चिरलेले टमाटर टाकून घेऊ। इथे टमाटर एखादा सेकंदच मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ मसाल्यामध्ये टमाटर शिजून घ्यायचे नाही। आणि आता यामध्ये पाणी टाकून घेऊ, तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्या। आता यामध्ये थोडीशी शेव टाकून घेऊ, एकदम थोडीशी टाकायची, हे बघा। आता या रस्स्यासोबतच ही शेव थोडीशी शिजून घ्यायची, यामुळे भाजीचा रस्सा छान थिक होतो आणि टेस्टी पण लागतो। आता रस्स्याला चांगली उकळी काढून घेऊ। छान एक मोठी उकळी काढल्यानंतर गॅस बंद करून देऊ। त्यानंतर जेवणाच्या 5 मिनिट अगोदर उरलेली शेव आपल्या आवश्यकतेनुसार या रस्स्यामध्ये टाकून देऊ शकतो, किंवा मग जेवताना हा रस्सा डिशमध्ये घेऊन यावर वरतून शेव तुम्ही टाकून घेऊ शकता। रस्सा छान उकळलेला आहे, बघा। टमाटर पण छान शिजलेलं आहे, रस्स्यामध्ये टमाटरच्या फोडी पण दिसत आहेत। टमाटर जर मसाल्यामध्ये खूप परतू दिलं असतं तर ते खूप बारीक झालं असतं, पण मला इथे टमाटरच्या फोडी दिसणाऱ्या पाहिजेत होत्या, त्यामुळे मी टमाटर मसाल्यामध्ये जास्त गळू नाही दिलं। तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टमाटरची पेस्टसुद्धा टाकू शकता। आता रस्स्यामध्ये टाकलेली शेव थोडीशी चमच्याने बारीक करून घेऊ। सर्व शेव बारीक नाही करायची, थोडीशी बारीक करायची, हे बघा अशा प्रकारे। शेवची भाजी तयार झालेली आहे, गॅसही बंद केला आहे। आता डिशमध्ये काढून घेऊ। झणझणीत सेवभाजी रेडी आहे। अशा प्रकारे भाजी तयार करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। आणि कशी झाली ते मला कमेंट्स करून सांगा। आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।